अथर्वेद आपल्यासाठी घेऊन आले आहेत खोकल्यावर अत्यंत प्रभावी सिरप COA कफ सिरप। वैद्य नातू पावले यांच्या अथक प्रयत्नांनी आणि प्रदीर्घ अनुभवाने COA या सिरपची निर्मिती झालेली असून हे सिरप 100% आयुर्वेदिक आहे। यामध्ये वसा, ज्येष्ठमध, हरडा, बेहडा, तुळस, सुंठ, पिंपळी यांसारख्या आयुर्वेदिक प्रभावी औषधांचा समावेश आहे, ज्यामुळे आपल्याला 2 ते 3 दिवसात खोकल्यापासून नक्की आराम मिळतो। चला तर मग COA कफ सिरप घरी आणा आणि खोकल्याला बाय बाय म्हणा। अधिक माहितीसाठी संपर्क 9422689177। पत्ता अथर्वेद नेचर स्विटिकल 106 सूरसंगम, पहिला माळा, मुक्काम पोस्ट, तालुका महाड, जिल्हा रायगड।